हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातला पारंपरिक खाद्यप्रकार, तो म्हणजे नाचणीची घावणे. अतिशय न्यूट्रिशियस असा हा प्रकार आहे आणि खूप सोपी त्याची मेथड आहे. त्याच्यासाठीचे इन्ग्रेडियंट बघूया. इथे नाचणीचं पीठ 1 वाटी घेतलं आहे, तेल घेतलं आहे, पाणी घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे. नाचणीचं पीठ जे आहे ते थोडंसं खसखशीत दळून घेतलं आहे आणि आता आपण त्याचं पीठ जे कसं भिजवायचं ते बघूया. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये हे मी 1 वाटी नाचणीचं पीठ घालून घेते. आता त्याच्यामध्ये आपल्याला टेस्टसाठी मीठ ॲड करायचं आहे. मग आपण चव बघून परत ॲड करू शकतो. थोडंसं मीठ मी घालते आणि पाणी घालून हे छान आधी मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून आधी थोडंसं पाणी घालून आधी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि ह्याची आपल्याला कन्सिस्टन्सी एकदम रनी कन्सिस्टन्सी पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला अजून त्याच्यामध्ये पाणी ॲड करून छान पातळ हे भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी कशा पद्धतीने करायचं ते दाखवते. इथे पाणी घालून मी हे परत व्यवस्थित मिक्स करून घेते आणि पाणी घातल्यानंतर आपण मिठाचं प्रमाण पण चेक करून परत कमी जास्ती असेल तर आपण ॲड करू शकतो. आता अशा पद्धतीने मी पाणी घालून हे इतकं पातळ होईल अशा पद्धतीने ते तयार करून घेतलं आहे. छान मिक्स झालं आहे. आता एका बाजूला मी तवा गरम करत ठेवला आहे. आता आपण हे घावण काढून घेऊया. इथे मी भिडाचा तवा घेतला आहे. ह्याच्यासाठी फ्लॅट भिडाचं पॅन लागतं घावणं काढण्यासाठी आणि त्याच्यासाठी सुरुवातीला तेल घालून घ्यायचं. आणि घावणे काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला तव्याला कांदा किंवा बटाटा अर्धा करून सुरीच्या सहाय्याने किंवा फोकच्या सहाय्याने आपण हे छान कांदा जो आहे तो तव्यावर फिरवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, घावणे हे जे आपण जेव्हा तयार झाल्यानंतर जेव्हा काढतो तेव्हा ते तव्यावरून उचलायला मदत होते. आता अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतर मिक्स करून व्यवस्थित हे नाचणीचं पीठ जे आपण मिक्स करून घेतलं आहे ते छान आता ह्या तव्यावर पसरून घ्यायचं आहे. थोडं घालून आपण एक लेयर त्याचा तयार करायचा आहे. ओव्हरलॅप करायचं नाही आहे, खूप जाड पद्धतीने पीठ घालायचं नाही आहे. घावणे जे असतात ते पातळच खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीने पीठ घालून घेतल्यानंतर झाकून ठेवायचं आहे. आता गॅस बारीक करायचा, 1-2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि नंतर झाकण काढून पण आपण 2-3 मिनटासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्याच्या कडा जेव्हा उचलतील आपल्याला कळतं की कडा आता सुट्ट आहेत, त्याच वेळेला हा घावणा सावकाश पद्धतीने आपल्याला उचलायचा आहे आणि शक्यतो केळीच्या पानावर हा काढायचा, जेणेकरून पानावर पण तो चिकटत नाही. तुमच्याकडे जर केळीचं पान अवेलेबल नसेल तर तुम्ही साध्या प्लेटमध्ये सुद्धा एकावर एक असे हे घावणे काढू शकता. आता मी हे घावणे आणि चटणी सर्व करून घेते.